शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरे साहेब यांना वाढदिवसानिमित्त भारतीय फायटर सेना व कोकण सिंधू सामाजिक शैक्षणिक कृषी बहुउद्देशीय संस्था भोगलेवाडी तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग सचिन देडे, संजय देडे, अक्षय पाटील, विजय कुंडले, खंडू हातागळे सर्व राहणार कर्जत, खालापूर, खपोली यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सुभाष सूर्यवंशी, संजय पवार, सबसटेन आल्मेडा, संदीप कडबू राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन रक्षक दल, संजय देडे राष्ट्रीय भारतीय फायटर सेना गुंडाप्पा म्हेत्रे, राजू आवळे, नितीन देडे अध्यक्ष कोकण सिंधू सामाजिक शैक्षणिक कृषी बहुउद्देशीय संस्था भोगलेवाडी तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग। हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले।